हॅलो, वेलकम टू माय चॅनल स्टडी बेस्ट. तर आज आपण बघणार आहे 5 मोस्ट इम्पॉर्टंट थेरम्स ऑफ जॉमेट्री दॅट्स मॅथ्स 2 फॉर क्लास 10 बोर्ड एक्झामिनेशन. तर तुम्हाला जे 10th स्टँडर्डसाठी जे मॅथ 2मध्ये थेरम्स खूप इम्पॉर्टंट आहेत तुमच्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूसाठी. एक्झाममध्ये तुम्हाला 1 किंवा 2 थेरम विचारले जातात, म्हणजे तुम्हाला 6 to 7 मार्क्स या थेरम्समध्ये असतात. तर आपल्या पूर्ण सिलेबसमधले हे पुढील 5 जे थेरम आहेत याची मोस्ट पॉसिबिलिटी आहे, 80 to 90% पॉसिबिलिटी आहे की हेच थेरम आपल्याला एक्झाममध्ये असतील. कारण हे जे थेरम आहेत मागच्या 3 to 4 इयर्समध्ये रिपीटेड होत असतात. तर हे थेरम कोणते आहेत हे आपण पाहूया. तर व्हिडिओ स्टार्ट करूया.